पद्मशाली शिक्षण संस्था संचलित कुचन प्रशालय 75वा स्वातंत्र्य दिनानिमित्त ध्वजारोहण सोहळा उत्साहात पार पडला. भारतीय स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त पद्मशाली शिक्षण संस्था संचलित कुचन प्रशाला कनिष्ठ महाविद्यालय व्यवसाय शिक्षण विभाग तसंच रामकृष्ण पंत बेत रात्र प्रशाला यांच्या वतीनं ध्वजारोहण सोहळा उत्साहात पार पडला. संस्थेचे सचिव दशरथ गोप यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी संस्थेचे विश्वस्त हरीश कोंडा यांची प्रमुख उपस्थिती होती. या प्रसंगी प्राचार्य युवराज मेटे, उपप्राचार्य अनिल निंबाळकर, बेत प्रशालेचे प्राचार्य श्रीनिवास चिप्पा, उपमुख्याध्यापक तुकाराम श्रीराम आणि पर्यवेक्षक वृंद उपस्थित होता. मान्यवरांच्या हस्ते तिरंगा फुगे हवेत सोडण्यात आले. या प्रसंगी रांगोळी प्रदर्शन, चित्रकला, घोषवाक्य प्रदर्शनाचं उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सविता चिप्पा यांनी केलं तर आभार प्रदर्शन नरेंद्र गुंडेली यांनी केलं. प्राचार्य युवराज मेटे, उपप्राचार्य अनिल निंबाळकर, उपमुख्याध्यापक तुकाराम श्रीराम, पर्यवेक्षक दत्तात्रय मेरगू, मल्लिकार्जुन जोकारे, सर्व प्राध्यापक वृंद, शिक्षक वृंद आदी उपस्थित होते. काय संस्था, काय शाळा, काय शिक्षक, काय विद्यार्थी, एकदम ओके. या जगात भक्कम लोकशाही असलेलं एकमेव आपला भारत राष्ट्र आहे जिथं अजूनही लोकशाही पूर्णपणे टिकलेली आहे. याचा गर्व आपल्याला बाळगणं. पण देश स्वातंत्र्य होताना आता स्वातंत्र्याचा इतिहास आम्ही वाचला तर तुम्ही वाचणार आहात आणि वाचत जाणार.